सिक्रेट वाईफ भाग 3. माझ्याबद्दल बोलत होता का तुम्ही मिस? खूप छान तारीफ करत होता तुम्ही माझी. मागून रागात असलेला एक आवाज आला. दोघींनी मागे वळून बघितले तर तो त्यांच्या मागेच उभा होता. ते 2 डोळे तिच्याकडेच रागाने पाहत होते. त्याची नजर पाहून दोघेही घाबरतात. मी जेव्हा पण यांच्याबद्दल बोलते ना, ते सगळे यांना ऐकाच असतं का? आता परत ओरडतील माझ्यावर. हे देवा वाचव मला. ती स्वतःशीच मनात बोलत होती. अभय, यासाठी तुम्हाला पनिशमेंट भेटेल. रोज. अभय, व्हॉट इज अ नेम? तो तिच्याकडे बघत बोलतो. स्वीटी राजाध्यक्ष. ती हळूच बोलते. तिला माहीत होतं त्याला राग येणारच आहे. त्याला का माहीत नाही, पण राजाध्यक्ष नाव ऐकून खूप राग येतो. पण तसं तो चेहऱ्यावर दाखवत नाही. तो दुसरं नाव ॲक्सेप्ट करत होता. पण सध्या शांत राहण्यावाचून त्याच्याकडे पर्याय नव्हता. मी स्वीटी, तुम्ही ऑफिसमध्ये आपला बॉस कसा आहे तो, किती खडूस आहे या विषयावर चर्चा करायला येतात का? तो जरा रागानेच बोलतो तिला. अभय, यासाठी तुम्हाला पनिशमेंट भेटेल. रोज सकाळी तुम्ही माझ्यासाठी मी ऑफिसमध्ये आल्यावर कॉफी करून आणायची. जा, आता माझ्यासाठी एक कॉफी घेऊन या माझ्या केबिनमध्ये. आणि मला उशीर बिलकुल चालत नाही. 5 मिनिटाच्या आत माझी कॉफी हवी मला. ती काही बोलायच्या आतच तो केबिनमध्ये निघून जातो. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहते. जिथे नाही तिथे तुझं तोंड चालतं. काही गरज होती का तुला बोलायची? का त्या बिचाऱ्या सरांच्या मागे लागली तू? तुला कशावरून ते बिचारे वाटतेय? जाऊ दे, मी कॉफी घेऊन जाते, नाहीतर परत ओरडतील माझ्यावर. असं म्हणून मग ती कॉफी बनवायला जाते. कॉफी बनवून झाल्यावर कॉफी घेऊन ती त्याच्या केबिनमध्ये जाते. बाहेरूनच पाहिलं की डोर लॉक करते. मे आय कम इन सर? आतमधून आवाज येतो. तशी ती आत जाते. खूप सुंदर अशी त्याची केबिन होती. प्रत्येक वस्तूत त्याची श्रीमंती दिसून येत होती. तिने ट्रेमधून कॉफी माग त्याच्यासमोर ठेवला. तो लॅपटॉपवर आपलं काम करत होता. जशी ती आतमध्ये आली तसे त्याने तिच्याकडे पाहिलं. मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. जर तू याच्यात काही टाकलं असलं तर पहिले तू पिऊन बघ. तिने रागातच कॉफीचा एक घोट घेतला आणि कॉफी त्याला दिली. काही नाही टाकलं मी त्याच्यात. आता तरी विश्वास बसला ना? तिला रागाच्या भरात हे पण लक्षात नाही राहिलं की आपली उष्टी कॉपी आहे ती. त्याने मग कॉफी प्यायला सुरुवात केली. खूप गोड होती तुझ्यासारखी. तो तिला एक डोळा मारत बोलला. चेहऱ्यावर खट्ट्याळ स्माईल होती. तिला त्याचा खूपच राग आला. पण तिला त्याने आपली उष्टी कॉफी पिली हे लक्षात येता तिला लाजल्यासारखंच झालं. तशी ती शांत झाली. सर, मी जाऊ का? तिला आता तिथे थांबू वाटत नव्हतं. ती असं म्हणतात त्याने पटकन तिला आपल्या मांडीवर ओढून घेतलं. ती डिरेक्ट त्याच्या छातीवर जाऊन आदळली. त्याच्या शर्टवर तिच्या ओठाची लिपस्टिक उमटली. इतकी पण काय घाई आहे? बायको तुला माझ्यापासून दूर जायची? तू मिस नाही केलं का मला? मला तर तुझी खूप आठवण येत होती. असं वाटत होतं ना की सगळं काम सोडून तुझ्याकडे यावं. तुझ्या वाचून एक एक दिवस कसा काढला माझं मला माहीत. पण काम पण इम्पॉर्टंट होतं ना, नाहीतर गेलोच नसतो तुला सोडून. तो तिच्याकडे अतिशय प्रेमाने पाहत बोलला. स्वीटी, तुम्हाला आता आठवते का तुम्हाला एक बायको पण आहे म्हणून? गेले तर गेले, मला सांगून पण नाही. गेली ना एक फोन ना मेसेज. ती जरा रागातच बोलते. रागातही त्याला ती खूप क्यूट वाटत होती. अभय, तुला जॉब करायची काय गरज होती? तू या कंपनीची मालकीण असताना. स्वीटी, तुम्ही घरी नव्हते तर मला बोर होत होतं. मग म्हटलं चला आपल्याच कंपनीत जॉब करू. ती त्याच्या चेहऱ्याकडे बघत बोलते. एका हाताने त्याच्या शर्टच्या बटनाशी खेळणं चालूच होता. अभय, मग तुला स्वीटी सिंघानिया नाव लावायला काय झालं होतं? स्वीटी, तुम्हीच तर बोलले होते आपली सिक्रेट मॅरेज आहे. तुम्ही जोपर्यंत अनाऊन्स करत नाही तोपर्यंत मी कसे कोणाला सांगू शकते की आपलं लग्न झाले? आणि सिंघानिया सरनेम लावता सगळ्यांना डाऊट आला असता. त्यामुळे मी स्वीटी राजाध्यक्ष सांगितलं. आणि कोणाला माहीत पण नाही ना माझं लग्न झाले म्हणून. ती क्यूट फेस करून त्याला सांगत होती. तसे त्याला तिचं हसू आले. खूप लाड करावे वाटत होते तिचे. त्याला मोकळेपणाने तिचा हातात हात घेऊन फिरावे वाटत होते त्याला. पण काही कारणानं तो तसा करू शकत नव्हता.
ना सांगू शकत होता की ती त्याची बायको आहे. खूप प्रेम होतं त्याचा. तिच्यावर जीव बनली होती ती त्याचा. तिचा चेहरा पाहिला की त्याचं सगळं टेन्शन दूर व्हायचं. तीच तर होती त्याला समजून घेणारी, त्याला जीव लावणारी, त्याच्यावर प्रेम करणारी. बाकी तर सगळे. त्याच्याकडे पैसा होता म्हणून जवळ यायचे. पण तिने तेव्हा त्याच्यावर प्रेम केलं होतं, जेव्हा त्याच्याकडे काहीच नव्हतं. त्याने तिला हलकेच माथ्यावर किस केले आणि मिठी घेतले. तीही डोळे बंद करून त्याची मिठी अनुभवत होती. तितक्यात धरकन दरवाजा उघडण्याचा आवाज आला.